जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एज्युकेशन चला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार. तर तुम्हाला हा ॲप देतो आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची लिंक जे डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही जाऊन जे चॅनल जॉईन करू शकता आणि नंतर तुम्ही जो ॲप जो डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटला जे दिले तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे सर्व मटेरियल जे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला जे इंस्टाग्रामवर जे फॉलो करायचं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो. तुम्हाला त्याची लिंक जे डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे मला फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, आजचा व्हिडिओ एकदम पूर्ण बघा मित्रांनो, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय स्टेप वापरले ते तुम्हाला समजण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण काय करू, आपल्या आजच्या व्हिडिओला जे सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. तर हे बघा मित्रांनो, आपल्या काय चालत मोशनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आहे, तो आपला इम्पोर्ट करून घ्यायचा. तो इम्पोर्ट केल्यानंतर आपल्या काय आपल्या सुरुवात लिहून प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल अशा प्रकारचा. तर हा आपल्या इथं काय करायचा, ॲड करून घ्यायचा. तो ॲड केल्यानंतर जो पहिला बुकमार्क असेल त्यावरून याचा रशाचा पार्ट डिलीट करून टाकून याचा साऊंड जो असेल तो तुम्हाला इथं म्यूट करायचा. म्यूट केल्यानंतर आपल्याला परत काय करायचं बघा, आपल्याला नंतरचा जो बुकमार्क असेल आपला जो पहिला बुकमार्क त्यावर येऊन प्लसवर जाऊन इमेज इन व्हिडिओमध्ये जायचे. परत तुम्हाला जिथे मित्रांनो बघा अशा प्रकारचे काही दिला असेल बघा, अशा प्रकारचा एक व्हिडिओ. तर आपला हा इथं काय करायचं, अशा ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्यानंतर आपला काय करायचं, 5 सेकंदावर आपला काय करायचं, येऊन जायचं आहे मित्रांनो आपल्या बघा. तर अशावर येऊन जायचं आहे. त्यानंतरचा राईटचा जेवढा काय पार्ट असेल तो आपल्या इथं काय करायचा, डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट केल्यानंतर त्याच्यावर क्लिक करून याचा जो साऊंड असेल तो म्यूट करून घ्यायचा. म्यूट केल्यानंतर परत सुरुवात येऊन आपल्या काय करायचं, प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक इमोजी पेन जे दिला असेल हा आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर पहिल्या बुकमार्क करून याचा रशाचा पार्ट डिलीट करून परत मूव ऑन ट्रॅसवर जायचं आहे. त्यानंतर 3 डॉटवर जाऊन आपल्याची साईज जे ते अशा प्रकारे कमी जास्त करून तुम्ही जे बराबर इथं सेट करा. त्यानंतर 1 नंबरच्या असे जाऊन याची ॲडजस्टमेंट वगैरे बराबर तुम्ही जे ते अशा प्रकारे करून घ्या. तर केल्यानंतर परत आपला काय जो पहिला बुकमार्क आहे त्यावर यायचं. त्यानंतर प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही पेंजेडेक्स दिले असेल तर आपल्या इथं बराबर ॲड करून घ्यायचे. तर सुरुवातीला आगमन हा जो पेंजेडेक्स आहे तो आपला ॲड करायचा. ॲड केल्यानंतर नंतरच्या बुकमार्क करून याचा रसाचा पार्ट डिलीट करून परत मॉन्ट रसा जाऊन आपल्या याची ॲडजस्टमेंट जे ते अशा प्रकारे जे ते करून घ्यायची. तुम्ही साईज वगैरे वाढू शकता मित्रांनो, कमी जास्त करून घ्या. परत नंतरचा पेंजेडेक्स लावण्यासाठी काय असं त्याच बुकमार्कवर थांबून प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा पेंजेडेक्स ॲड करा. ॲड केल्यानंतर नंतरच्या बुकमार्क करण्याचा रसाचा पार्ट डिलीट करा. परत तुम्हाला मॉन्ट रसा जाऊन अशा प्रकारे जे ते ॲडजस्टमेंट करून घ्यायची. तर मित्रांनो, तुम्ही जे अशा प्रकारच्या सर्व जे काय आपले हे असतील मित्रांनो पेंजेडेक्स ते लावून घ्या. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे जे ते आपले जेवढे काय पेंजेडेक्स आहेत ते आपण इथं लावून घेतलेत. तर लावल्यानंतर बघा तुम्हाला नंतर जे अशा प्रकारे भरपूर काही बुकमार्क दिसते. तर आपला कायच आहे, या सर्व बुकमार्कमध्ये जे ते आपल्याला जे ते काय करायचे, फोटोज लावून घ्यायचे. तर ते फोटोज लावण्यासाठी आपला काय अर्थ बघा, आपल्या जे बघा आपल्या ह्या बुकमार्क करायचं म्हणजे 5 सेकंदाच्या बुकमार्कवर यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं बघा मित्रांनो, आपल्याला प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा गणपती बाप्पाच्या अशा प्रकारचे काही तुम्हाला फोटोज दिले. तर हे तुम्ही इथं काय करा, ॲड करा. ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करून नंतरच्या बुकमार्कवर यायचं मित्रांनो. त्यानंतर राशाचा पार्ट डिलीट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो आपला फोटो आहे तो ॲड झाला आहे. तर अजून एकदा तुम्हाला सांगतो की परत फोटो कसा ॲड करायचा. तर त्या बुकमार्कवर जाऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. जो कोणता तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे त्या फोटो क्लिक करून नंतरच्या बुकमार्कचा राशाचा पार्ट डिलीट करा. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, अशा प्रकारे जेवढे काय फोटो असतील ते बराबर तुम्ही जे ते बुकमार्कनुसार जे ते लावून घ्या. 2-2 बुकमार्कमध्ये जे ते फोटो बराबर जे ते आपल्याला लावून घ्या.
तर मित्रांनो तुम्हाला काय आता जास्त दाखवत बसत नाही, दाखवत बसलं तेवढं खूपच मोठं आलं, त्यासाठी इथे व्हिडिओ स्टॉप करतो. त्यानंतर जे काही स्टेप असेल ते तुम्हाला इथे सांगतो. तर मित्रांनो मी जे अशा प्रकारे जे काही आपले फोटोज होते ते बरोबर बुकमार्कनुसार जे ते लावून घेतले. आता ते लावून घेतल्यानंतर आपल्या कायच आहे त्या फोटोजला आणि त्या पेंजडेक्सला जे ते शेकीपिक जो तो आपल्याला एक अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्या मित्र कायच सिम्पली बॅक यायचं आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रिसेट लिंक दिली असेल बघा मित्रांनो. तर ती प्रिसेट लिंक काय करायची आपल्या अलर्ट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची. इम्पोर्ट केल्यानंतर त्या प्रोजेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे काही शेकेपिक जे ते तुम्हाला इथं मिळून जातील. तर तुम्हाला सुरुवातीला जो पेंजडेक्स दिसतोय त्या पेंजडेक्सवर क्लिक करायचं. त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन याचा इफेक्ट काय करायचा कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. जो प्रोजेक्ट आपण तयार करतो त्या प्रोजेक्टला ओपन करायचं आहे मित्रांनो. तर ओपन केल्यानंतर काय असं जिथं आपले पेंजडेक्स सुरुवात होती पेंजडेक्सला तर तिथे येऊन काय करायचं आपल्याला मित्रांनो त्या पेंजडेक्सवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करायचं. परत नंतरच्या पेंजडेक्सवर येऊन इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा. तर मित्रांनो तुम्ही जे अशा प्रकारे जे काय पेंजडेक्स आहे त्या सर्वांना हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर हा इफेक्ट फक्त त्या पेंजडेक्ससाठीच होता. फोटोसाठी जिथे अलग इफेक्ट आहे तर तो देण्यासाठी आपला काच आपल्या सिम्पली बॅक येऊन जायचं आहे. तर मित्रांनो बॅक आल्यानंतर काय जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला नंतर एक फोटो मिळेल. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी पेक याचा करून घ्यायचा आहे. तो केल्यानंतर बॅक यायचे आणि परत जो प्रोजेक्ट आपण तयार करतो त्यालाच ओपन करायचे. त्याला ओपन केल्यानंतर आपल्या मित्र काय करायचं आहे बघा जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथे येऊन काय करायचं त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करायचे. तर अशा प्रकारे तुम्ही जे ते ह्या फोटोला इफेक्ट काय करा अप्लाय करा. हा इफेक्ट फक्त आपला जे ते 6.20 सेकंदापर्यंत जेवढे काय फोटो त्यांनाच हा इफेक्ट काय करायचा अप्लाय करायचा. त्यानंतर जे ते आपल्याला वेगळा इफेक्ट काय करायचा अप्लाय करायचा. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्या मित्रांनो काय करायचं बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर परत जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्यालाच ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर 3 नंबरला एक फोटो मिळेल मित्रांनो. तर त्या फोटो क्लिक करून काय करायचं इफेक्टवर जायचं 3 डॉटवर जायचं आणि याचा जो इफेक्ट असेल मित्रांनो त्याला आपल्याला सिम्पली कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि जो प्रोजेक्ट आपण मित्रांनो तयार करत होतो त्याला सिम्पली ओपन करायचे. त्याला ओपन केल्यानंतर काय करायचं जे 6.20 सेकंदावर आपल्या काय करायचं येऊन जायचे बघा. तर तिथं आल्यानंतर काय करायचं त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा. तर मित्रांनो तुम्हाला जे माहितीच झाले की इफेक्ट कसा अप्लाय करायचा असतो. तर हा इफेक्ट फक्त बघा मित्रांनो तुम्हाला कुठपर्यंत जे ते अप्लाय करायचे ते तुम्हाला इथे मी सांगून देतो. तर बघा मित्रांनो 8.10 सेकंदापर्यंत हा आपल्याला इफेक्ट काय करायचा अप्लाय करून घ्यायचा. तर 8.10 सेकंदाच्या नंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे खूप छोटा लेअर जिथे मिळून जातील त्या लेअरला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. हा इफेक्ट नाही तर कोणताच इफेक्ट ह्यांना जिथे अप्लाय करायचं नाही त्यांना तसंच ठेवायचे. तर त्यानंतर तुम्हाला एक फोटोची मोठी लेअर मिळेल बघा मित्रांनो. तर त्या फोटोच्या मोठ्या लेअरवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करायचंय. तर पेस्ट केल्यानंतर परत नंतर तुम्हाला मोठी लेअर फोटोची मिळेल. तर त्या सुद्धा फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन तर मित्रांनो तुम्हाला इथे मी जे ते सांगून देतो ज्या फोटोच्या मोठ्या लेअर आहेत त्याच फोटोला तुम्हाला हा इफेक्ट काय अप्लाय करायचा आहे. ह्या छोट्या जे लेअर आहेत त्यांना हा इफेक्ट अप्लाय करू नका. ज्या मोठ्या लेअर असतील फोटोच्या त्यांनाच तुम्ही हा इफेक्ट काय करा बरोबर अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही काय करा एक काम करा तुम्ही सर्व फोटोजला हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर मी आता त्यानंतरची नेक्स्ट स्टेप असेल ती तुम्हाला इथं सांगतो. तर मित्रांनो मी जे ते सर्व फोटोजला जे ते बराबर शेक इफेक्ट जे तो अप्लाय केला तर अप्लाय केल्यानंतर परत बॅक यायचंय आणि जो आपला प्रोजेक्ट आहे मित्रांनो शेक इफेक्टचा त्यालाच ओपन करायचं. त्यानंतर एकदम लास्टला तुम्हाला एक काय मिळेल फोटो मिळेल. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि याचा तुम्ही काय करा इफेक्ट कॉपी करून घ्या. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जो प्रोजेक्ट आपण तयार करतो त्याला ओपन करायचे आणि ज्या मित्रांनो आपण छोटा लेअर सोडला होता मित्रांनो त्या छोट्या लेअरला हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो आपली छोटी लेअर जे ते बघा इथं 12 सेकंदावर काहीतरी आहे मित्रांनो. तर तिथे येऊन काय करायचं त्या फोटोला हा इफेक्ट अप्लाय करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला अप्लाय कसं करायचं ती स्टेप तर तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही ती स्टेप फॉलो करून त्या छोट्या लेअरला हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर मी आता तुम्हाला जास्त दाखवत बसत नाही. आता व्हिडिओ स्टॉप करतो आणि त्यानंतर जी स्टेप असेल ती तुम्हाला इथं सांगतो.
तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व फोटोला बरोबर शिकपिक काय घाला अप्लाय करून घेतला. तर अप्लाय केल्यानंतर काय करायचं, जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला येऊन जायचंय. तिथं आल्यानंतर काय करायचं बघा, प्लसवर जाऊन इमेज अँड नोडमध्ये जायचंय. तिथे गेल्यानंतर बघा तुम्हाला ब्लॅक कलरची एक शॅडो इफेक्ट दिला असेल बघा. तर हा आपल्याला इथं ऍड करून घ्यायचा. ऍड केल्यानंतर व्हिडिओची एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. तर केल्यानंतर तुम्ही मोटर जाण्याची लिहिली तर अशा प्रकारे खाली सेट बरोबर करून घ्या. केल्यानंतर परत जिथे फोटो स्टार्ट होता तिथे येऊन जा मित्रांनो. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला परत प्लसवर जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एका पिंजडेस दिला असेल तर हा इथं ऍड करून घ्यायचा आहे. ऍड केल्यानंतर व्हिडिओची एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर मोटर जाण्याची लिहिली तर अशा खाली ऍडजस्ट करून घ्या. त्यानंतर 3 डॉटवर जाऊन साईज वगैरे कमी जास्त तुम्ही करून घेऊ शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे झाल्यानंतर परत आपला काय अर्थ बघा, बघा मित्रांनो आपल्याला जो पहिला बुकमार्क असेल मित्रांनो त्यावर येऊन काय करायचं, प्लस जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा एक अशा प्रकारचा एक इफेक्टवाला दिला असेल बघा. तर आपल्या इथं हा काय करायचा अशा प्रकारे ऍड करून घ्यायचा आहे. तो ऍड केल्यानंतर तुम्ही बिल्डिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जाऊन स्क्रीनवर जायचंय. ते स्क्रीन केल्यानंतर बघा आता मित्रांनो हा व्हिडिओ जो तो आपला कमी पडेल बघा आपल्या व्हिडिओसाठी बघा. तर हा कुठेतरी मधातच संपेल बघा. बघा मित्रांनो इथं संपल्यानंतर काय करायचं, त्या लेअर क्लिक करून तुम्हाला इथं बघा बाजूला 2 स्क्वेअर आणि त्यावर प्लस दिसतोय. तर त्यावर सिंपली क्लिक करून कॉपी लेअर करायचं आणि तिथंच थांबून आपल्या करायचं त्यावर क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो इफेक्ट आहे तो इथं अप्लाय झालाय. तर अप्लाय झाल्यानंतर काय करायचं, परत जो व्हिडिओचा एंड पॉइंट असेल त्यावर येऊन त्या इफेक्टवर क्लिक करून या जरासाचा पार्ट असेल तो डिलीट करून टाका मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो तयार झाला. तर व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं बघा, व सेटिंगच्या बाजूला तुम्हाला एक ॲरो दिसेल मित्रांनो. त्या ॲरोवर क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर जाऊन प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला व्हिडिओ तयार झाला त्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला थोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.